ठाणे जिल्ह्यात बदलापूर, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ आणि मीरा भाईंदर या 5 ठिकाणी नवी कोविड चाचणी केंद्र येत्या 10 दिवसात स्थापन करण्यात येतील अशी घोषणा आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केली आहे. त्यांनी काल बदलापूर, भिवंडी या ठिकाणी भेटी देऊन तिथल्या वाढत्या कोविड संसर्ग स्थितीचा आढावा घेतला. सध्या या शहरात असलेली रुग्णसंख्या आणि त्यांच्या अहवाल प्राप्त होण्यास लागणारा विलंब यामुळे होणाऱ्या तक्रारींची दखल आरोग्यमंत्री टोपे यांनी घेतली आहे. कोरोनाची साखळी शक्य तितक्या लवकर तोडण्यासाठी शासन प्रयत्नशील असून 10 दिवसात कोविड संदर्भातील सर्व सुविधा जिल्ह्यात उपलब्ध करून देण्याबाबतच्या स्पष्ट सूचना टोपे यांनी प्रशासनाला यावेळी दिल्या. ऑक्सिजन मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही सगळी ऑक्सिजन लाईन त्या ठिकाणी प्रत्येक हॉस्पिटलच्या बेडपर्यंत पोहोचवतोय आणि सगळ्या ठिकाणी आम्ही ऑक्सिजन देण्याची व्यवस्था अतिशय चोख पद्धतीनं करतो. त्यामुळे हे महत्त्वाचा काही विषय होता जो या ठिकाणी सांगितला आहे. ॲम्ब्युलन्सेस इथे 28 उपलब्ध करून घेतलेल्या आहेत आणि मला वाटतं की आता आम्ही जो नवीन GR काढलेला आहे ज्याच्या माध्यमातून रिक्विजिशन करता येतं त्या सगळ्यांचा वापर करून कलेक्टरांनी किंवा कमिशनरांनी इथे रिक्विजिशन करून जरी गरज पडली तर इथून ॲम्ब्युलन्समध्ये पुण्या तुमच्या ठाण्याला किंवा मुंबईला पाठवण्याची सुद्धा व्यवस्था करता येईल.